नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत ईद स्पेशल शीरखुर्मा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर आता शीरखुर्मा बनवण्यासाठी इथे आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये 1 चमचा चारोळे घालून घ्यायचे। याला आपण 2 मिनिटं भाजून घ्यायचे। थोडंसं चारोळे आपले भाजून झालेत, आपण काढून घेऊया एका डिश मध्ये। इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते आपण गरम करण्यासाठी ठेवलंय। दूध आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण ड्राय फ्रूट परतून घेऊया। कढई मी इकडे गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया। 2 चमचे तूप घातले मी इथं। तूप आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण हे चारोळे चोळून घ्यायचे। याची टरफल काढून घ्यायचे असे हाताने। चारोळ्याचे साल असे काढून झालेले आहेत, साईडला ठेवायचे। तूप आपलं गरम झालंय, त्यामध्ये टाकण्यासाठी मी ड्राय फ्रूट घेतलेले आहेत। बदाम घेतलेत 10-12, 5-6 खारीक घेतल्यात आणि पिस्ता घेतलाय 10-12। तर हे मी 2 तास भिजवून घेतलेलं आहे। मी इथं मनुके घेतलेले आहेत, ते भिजवलेले नाही आहेत। बदाम घालून घेऊया, काप केलेत मी याचे। पिस्ता आणि खारीक बारीक गॅसवरती परतून घ्यायचे। थोडासा लालसर कलर येऊ द्यायचा आहे त्याला। हळूहळू याचा रंग बदलू लागलाय। आता यामध्ये आपण मनुके घालून घेऊया आणि चारोळे आपण जे स्वच्छ केले होते ना भाजून, ते पण घालून घ्यायचे। परतून घ्यायचे, काढून घेऊया आपण एका डिश मध्ये। आता यामध्ये आपण शेवया परतून घ्यायच्यात। पहिलंच तूप आहे यामध्ये टाकलेलं, त्यामध्येच घालून घेऊया आपण शेवया। 1 छोटी वाटी शेवया घेतल्यात मी इथे। जास्त नाही घालायच्या शेवया, नाही तर तुमचा शीरखुर्मा खूप घट्ट होऊ शकतो। याला आपण गुलाबीसर भाजून घेऊया। 2-3 मिनिटं झाले, शेवयाचा रंग आपला बदलू लागलाय। याला चांगलं गुलाबी परतून घेऊया। शेवया आपल्या परतून झाल्यात, काढून घेऊया आपण। आता आपले ड्रायफ्रूट आणि शेवया दोन्ही परतून झालेले आहे। तुम्ही लागलं तर हे असं परतून स्टोर करू शकता आणि हवा तेव्हा शीरखुर्मा बनवू शकता। दुधाला आपल्या उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालायची आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। पाच मिनिट आपण दुधाला उकळू देऊया। दुधाला आपल्या उकळी आली, आपण इथे यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालूया। साखर मिक्स करून बनवली आहे मी विलायची पावडर। हे ड्रायफ्रूट आपण यामध्ये घालून घेऊया। आणि परतलेल्या शेवया त्या पण घालून घ्यायच्या यामध्ये। आता आपण 5 ते 7 मिनिटं दुधाला उकळी येऊ द्यायची आहे। आपला शीरखुर्मा म्हणजे मस्त आणि टेस्टी होईल। आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा। आता आपला शीरखुर्मा तयार झालेला आहे मैत्रिणींनो, पहा किती मस्त झाला आहे आपला शीरखुर्मा। आता आपण याला बाउल मध्ये काढून घेऊया। तुम्हाला लागलं तुम्ही यामध्ये केसरचे धागे सुद्धा घालू शकता। आता आपला शीरखुर्मा तयार झालेला आहे। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।